असं वाटतं की सगळ्यांना पहिले तर आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप चोर आहे आणि सगळे परिवार कुटुंबाची परंपरा आहे. गेल्या कित्येक वर्षापासून परंपरा आम्ही महाराष्ट्रामध्ये पाहत आहे आणि भाऊ बहिणीचा प्रेम सोबत राहणं पूर्ण कुटुंब एकसोबत येणं आणि भाऊबीज साजरा करून घेणं मला वाटतं की जे सीएसएफवाले आहे महाराष्ट्र पोलीसचे जे आहे जे आमची सुरक्षासाठी माझा भाऊ चुकता इथे जरी नसला तर मला वाटतं की जो भाऊ बहिणीचा प्रेम आणि सुरक्षा आणि विश्वास जो आहे तिथे यांच्यावरी तेवढंच आहे आणि म्हणून यांच्या डोक्याला तिलक लावून आक्षेपण करून त्यांची पुन्हा आरती करून त्यांचा आशीर्वाद घेतला की जे माझे सेवेसाठी मला सुरक्षा देण्यासाठी इथे आहे. तर सक्का भाऊ जरी नसला तरी मला वाटते त्याच्यापेक्षा कुठे कमी नाही आहे आणि तो विश्वास गेल्या कितीक वर्षापासून या महाराष्ट्रामध्ये परंपरा परिवारनी परिवार पूर्ण कुटुंब एकत्रित येतात. मला वाटते पिढीनी पिढी याच पद्धतीने किती मॉडर्न जरी आमची जनरेशन झाली तर आमची जी परंपरा आहे ती येणाऱ्या भविष्यामध्ये अशी सुद्धा राहिली पाहिजे आणि सगळे भाऊ बहिणीचं प्रेम कोणताही नाता असो पण भाऊ बहिणीचं प्रेम एक वेगळंच नातं आहे. ओके. देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राइब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.